हाय फ्रेंड्स, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे मालवणी वाटण कसं बनवायचं ते बघणार आहोत। बऱ्याच मालवणी व्हेज आणि नॉनव्हेज डिशमध्ये हे वाटण वापरलं जातं आणि मालवणी जेवण तर फार प्रसिद्ध आहे, तर ते जेवण रुचकर करण्याचं काम हे वाटण करतं। तर चला तर याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया। याच्यासाठी मी हा एक अक्का नारळ आहे, ओला नारळ, तर तो किसून घेतलेला आहे। इथं तुम्ही ओला आणि सुकं असं दोन्ही खोबरं वापरू शकता। इथं एक कांदा आहे, तो मी उभा चिरून घेतलेला आहे। थोड्या लसूण पाकळ्या त्या मधनं चिरून घेतलेल्या आहेत आणि 1-1.5 इंच आलं आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत। आणि ही आहे हिरवी कोथिंबीर। तर कोथिंबीरचे देठ असतील तर ते शक्यतो जास्त वापरा, मला ते नाही मिळाले म्हणून मी पानच वापरलेली आहेत। तर कढईमध्ये 1-2 चमचे तेल गरम करून घ्यायचं। खूप जास्त तेलाची गरज लागत नाही, आपल्याला कांदा, आलं आणि लसूणच तेलामध्ये भाजायचा आहे। तर पहिलं आलं घालायचं, नंतर लसूण घालायचा आणि नंतर हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये, जेणेकरून यांचा जो कच्चेपणा आहे तो निघून जाईल। एक मिनिटासाठी तरी तुम्ही हे व्यवस्थित फ्राय करून घ्या। आलं आणि लसूण व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर मग याच्यामध्ये कांदा घालायचा आणि कांदा पण अगदी सोनेरी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा। यावेळी गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि चांगला सोनेरी रंग येईपर्यंत कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा। तुम्ही हे जे वाटण आहे ते फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस आरामात ठेवू शकता न वाटता, आणि जर तुम्ही वाटून ठेवायचं असेल तर तुम्हाला फ्रीझरमध्ये ठेवावं लागेल। हे वाटण जर करून ठेवलं तर बऱ्याचशा डिश आहेत त्या पटकन बनवता येतात। पटकन एखादी उसळ बनवायची असेल किंवा चिकनची करी बनवायची असेल तर तुम्ही हे वाटण वापरून पटकन ती रेसिपी बनवू शकता। घाई गडबडीच्या वेळेस हे वाटण असं करून ठेवलं तर खूप फायदा होतो। तर हे बघा, मी कांदा असं व्यवस्थित भाजून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता। कांदा कच्चा नाही ठेवायचा, नाहीतर हे वाटण लवकर खराब होतं। त्यामुळे कांदा व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मग याच्यामध्ये मी खोबरं घातलेलं आहे। ज्या परफेक्ट मालवणी डिश आहेत किंवा घरगुती पद्धतीमध्ये इथं ओलं खोबरंच जास्त करून वापरलं जातं। तुमच्याकडे ओलं नसेल तर तुम्ही सुकं पण वापरू शकता किंवा ओलं आणि सुकं असं दोन्ही वापरू शकता। खोबऱ्यासोबत मी इथं कोथिंबीर वापरलेली आहे। कोथिंबीर आवर्जून घाला, कारण यानेच ह्या वाटणाची जी टेस्ट आहे ती वाढणार आहे। हे कोथिंबीर घातलेलं वाटण जर तुम्ही कुठल्याही पदार्थात वापरलं तर त्या पदार्थाची चव नक्कीच वाढते। आणि शक्यतो कोथिंबीरीचे जे देठ असतात ते वापरा, पानांपेक्षा इथं ती देठांचा वापर जास्त करायचा, कारण त्यांच्यामध्येच ह्या वाटणाची जी चव असते ती खूप वाढते। देठांमुळे खूप छान चव असते। तर खूप छान असं हे मीडियम गॅस फ्लेमवर हे खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं। हे बघा, चांगला अगदी गोल्डन रंग येईपर्यंत खरपूस असं हे खोबरं छान असं भाजून घ्यायचं। एक खोबरं भाजल्यानंतर चरचर असा आवाज येतो, म्हणजे समजायचं की खोबरं भाजून झालेलं आहे आणि खूप छान असा वास पण येतो। तर असं छान असं मी हे खोबरं असं भाजून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता खूप छान असं हे वाटण तयार झालेलं आहे। कुठल्याही उसळ, चिकन, मटण करण्यासाठी तुम्ही ह्या वाटण हे जे आहे ते वापरू शकता। फ्रीजमध्ये गार करून फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचं, आरामात अगदी 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये राहतं। तर तुम्ही पण हे अशा पद्धतीने वाटण बनवून बघा आणि त्याच्यापासून एखादी रेसिपी बनवून बघा, खूप छान अशी ती रेसिपी तयार होईल। तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक्यू।